माणसाच्यातून मी माझ्या बहिणीच्या प्रवेशीला नाही टाकू देणार, समजलास? अरे आता तुला जिवंत काढणार, तुझ्याच बापामुळे माझ्या बहिणीचा मृत्यू झालाय. बोल बोल, कुठे आहे तुझी लाडकी बहीण? बोल बोल बोल, कुठे आहे तुझी लाडकी बहीण? बोल. त्याचं हिंमत असेल तर मला
समजलास? तुझ्या नरडीचा खोट घेतला नाही तर अरुण कुमार नाव लावणार नाही. मूर्खा, सोड सोड हाताला. तुझी एवढी मजा आहे होय आणि माझ्याशी दोन हात खेळ ना. अरे एकदा का तुला जिवंत काढला बस झालं माझं काम. हरामखोरा होय एकदा का तुला जिवंत काढला की बस तुझा खेळ खाल्लास. तुझ्यात हिंमत असेल तर चालव चालव संसार. अरे हरामखोरा तुझ्या लाडक्या बहिणीला पाहून तुझ्या मनात नाही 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 अरे सोड तुला सोड सोड ना सोड. अरे अरे तुझ्या लाडक्या बहिणीला नाही नाही मुका नाही. सोड सोड तिला सोड ना तुला. अरे सोड नका नका दादा मारू नका. चल हाय काय रे तुला भाऊ जिवंत हवा असेल तर उतरतो दोरखा. अरे दोरखाच्या हा नाही नाही नको. जास्त हुशारी करशील तरी समजेल आरपार होईल. समजलास? ए बाई जास्त वेळ घालू नकोस. उचल उचल म्हणतो ना तो दोरखा आणि बांड्याच्या हा नाही नको. छान सुंदर हे संधी मी शोधत होतो. ए मोरी उधार तुझी ती साडी नाही नाही आणि चल चल म्हणतो. अरे सोड म्हणतो नाही. चल. सोड माझ्या बहिणीला. सोड. उधार तुझी ती साडी आणि काय तुझ्या भावाच्या लचक्यात तोडी. नाही चल म्हणतो ना. चल सोड. खेळत संपला सारा. हो खेळत संपला
तुफान सुटला वारा पाखरा तुफान सुटला वारा काय झालं माझ्या हे भगवान, हे भगवान, मी पापी आहे. नाही अगे याच हातात तू राखी बांधलीस आणि याच हाताने मी तुला खून केला. नाही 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 मी तुझा अपराध आहे ग. नाही. पाणी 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 अरे अरे काय पाहतोय मी हे? आमच्या कैलास नगरीत एका गरीब बाबेचा खून. नाही, हे शक्य नाही. तलवार, ही तलवार तर काकासाहेबांची आहे. म्हणजे खून काकासाहेबांनी तर केला नसेल ना. काकासाहेब असा वाईट कृत्य करणार नाही. पण काकासाहेब कुठे आहेत? काकासाहेब, काकासाहेब, कोण? सूरज? आपण असे अस्वस्थ का दिसत आहात? सूरज, हा पहा, या मुलीचा खून चुकून माझ्या हातून झाला. काकासाहेब, काय बोलत आहात तुम्ही? होय सूरज, मी जंगलात शिकार करीत असताना ही मुलगी एका जंगली सिंहाच्या तावडी सापडली. सिंह तिचे लचके तोडले, तीच मी तलवार चालवली आणि तिच्या आरपार झाली. सूरज, ही घटना दादासाहेबांना समजली तर त्याला सत्य कोण सांगेल? काकासाहेब, तुम्ही काही चिंता करू नका. अहो, मी पुरावा देईन. मी तुम्हाला वचन देतो की तुमच्याविषयी कोणालाही शंका येणार नाही. धन्य आहेस सूरज, तू धन्य आहेस. पुत्र असावा तर तुझ्यासारखा. सूरज, पण या मुलीचं काय? काकासाहेब, तिचा देह दरबारात घ्यावा लागेल. घडलेली घटना पिताश्रींना सांगावी लागेल. तुम्ही पुढे वा, मी घेऊन येतो तिचा देह. नाही सूरज, बाहुंदा तुझ्या कोणी हाती पाहिला तर कुणाला शंका येईल. तू असं कर, तुझ्या तोंडाला पट्टी आणि चेहरा बुरका असावा, म्हणजे तुला कोणी ओळखणार नाही. बाकी मी दरबारात पाहतो. काकासाहेब, मग कसली वाट पाहताय? बांधाची पट्टी. आमचे परमस्नेही ताम्हणमळा गावचे सुपुत्र गौरवजी गुरव, गौरी गुरव, हर्षद गुरव याचकडून भरघोस असं 501 रुपयाचा पारितोषिक आहे. नवविकास मंडळ धन्यवाद. अरे ऐकाच तर होता माझ्या ताईचा देह. निदान माझ्या ताईला शेवटचं पाणी तरी पाजून द्यायचं होतं. आई, मी तुझा अपराधी आहे ग. आई, अगे याच हातात तुम्हाला राखी बांधली आणि त्याच हाताने मी तुझा खून केला. आई,
हे विधात्या, हे विधाते, मी काय केलं रे? विधात्या, काय झालं माझ्या हातून? बहिणीची लाज राखण्यास श्रीकृष्णाने वस्त्र पुरवली, पण हा भाऊ तिचा खून करतो. नाही नाही, सहन होत नाही, आणि म्हणून आज म्हणतोय, हे हात भिजले रक्ताने, हात भिजले रक्ताने, हात भिजले. नवविकास घुमटला हुजाव व्यक्त वाणी सहर्ष स्वागत करावा. पिताजी भेट दिलेत दिलीप भावने दिग्दर्शित संगीत ऐतिहासिक आवडी नाट्य राजकुमार सुरतच्या भुमके प्रीतम भावले राजकुमारी पल्लवीच्या भुमके सोजल भावले गुजरातच्या भुमके प्रीतम भावले राजकुमारी विद्याच्या भुमके सार्थक करतो गुजरात कोडरांचे आणि सुरत भुमरे नवविकास समर्पण अभिजात करतो आणि स्वच्छ स्वागत करतो. गुजरातची भेट घेतली दिलीप भावले दिग्दर्शित संगीत ऐतिहासिक आवडी अरे बाबा, बोल गणपत महाराज शिरसा वंद्य आपण दोघा अक्कलबाज तू टक्कलवाद. ए मी अक्कलबाज तू टाकलेस ठीक आहे, हे बघ महाराजांची वेळ झालेली आहे. महाराणीची वेळ झाली आहे. मी काय म्हणतो काय म्हणतेस मला पारा करून येते काय? तू बोले हा बस. मी वायसा दिसतो हा तू मला कोण आल्यावरती उठव. तू झोपू नको हा? उठवतो मी. ए तू झोपू नको. नाही नाही झोपत, उठतो मी. माझ्या लावण्या सोडून महाराज प्रणाम महाराज, प्रणाम महाराज. कोलीन बाजला कोलीन बाजला बाई हो काय करता आराम करता नाही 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 कारण नाही, आम्ही पारा करतोय. बारा करून वैशी तुम्ही केली होती. अरे तू आपला व्हिडिओ हरामखोर. काय झालंय काय आज खाऊन काय तुला अगं बाई टाकले आला आशीर्वाद असो सुरसेन. सुरसेन आपली जनता सुखीदार आहे ना दादासाहेब. आपल्या आदेशाखाली आम्ही सारी कामगिरी पार पडलो. काय म्हणता आणि आपल्या जनतेवर कधी अन्याय होऊ देणार नाही. शाबास सुरसेन, शाबास. शाबास सुरसेन एकदा का हा राजमुकुट सुराच्या आशीर्वाद चढवून आम्ही सारी जबाबदारी तुमच्यावर सोपवणार आहोत. मग आम्ही मोकळे झालो. दादासाहेब प्रथम सुरतचा राज्याभिषेक, नंतर आमच्या पल्लवीचा विवाह. पण सूरज कुठे आहे? तुमच्या सोबत शिकारीसाठी गेला होता ना? सूरज आजच्या होय, दादासाहेब.
बलात्कार झाला आहे, बलात्कार. काय सांगताय सुरसेन? हो दादासाहेब. आपल्या सीमेच्या हद्दीवर हा इसम या मुलीचा देह लपवण्याचा प्रयत्न करत होता. काय सांगताय? याला पकडून मी आपल्या समोर हजर केलाय. महाराज, आपण याची चौकशी करावी. दादासाहेब, चौकशी करण्याची काही गरज नाही. झाल्यावर शिक्षा द्या, नाहीतर हद्दपार करा. नाहीतर आपल्या नदीला कलंक लागेल. दादाजी, जा आणि कैलास नदीच्या सीमेवर याचा शिक्षा करा. फक्त कोणत्या गरजेची? येऊ जाय हरामखोराला. तशी आपली आज्ञा. सुरसेन, तुम्ही या मुलीचा अंतिम संस्कार करा. जशी आपली आज्ञा. या पण शिपाई, उचला हे ब्रेक. हा? उचला हे ब्रेक. कोण आम्ही? होय. शिपाई, अरे उचला हे ब्रेक. आम्ही हे काम अरे उचला हे ब्रेक. मी आपले काम करे आम्हा ठेवली बाय. होय. महाराज ऐका एवढं कापलं लोक सांगते महाराज एकदा असं कर ना. ये महाराज तात्यांचं खावा उचला हे ब्रेक. होय. अरे उचला. याला काय झालं काय उचला रे. आणि माझ्या नवली उचला हे ब्रेक. अरे ए उचल वायचा पाटलं जोड हा लावतो उचल उचल ओय आम्ही जाऊचू तुम्ही आवचो अरे घेऊन जा तिला. त्यांनी प्रणाम आशीर्वाद आहे. पिताश्री आज आपण आनंदात होय, आज आम्ही आनंदात आहोत. एका बलात्कारी गुन्हेगाराला पकडून त्याला शिक्षा फरमावली आहे. पिताश्री कोण होती ती मुलगी आणि काय झालं तिचं ती ठीक तर आहे ना नाही, त्या नराला माझ्या हातून त्या मुलीचा खून झाला आहे, म्हणूनच त्याला ती शिक्षा फरमावली आहे. पिताश्री मग योग्य ती शिक्षा दिलीत आपण त्याला होय. पिताश्री मी जरा मंदिरात जाऊन येते जा बाळ, पण लवकरच परत ये. पिताश्री येते मी जा बाळ. दिला घरी सुखीरा आणि परत काय खाऊन टाका येऊ ए! मी माझ्या बहिणीच्या खुनाच्या बदला घेण्यासाठी आलोय. तुझ्या हिंमत असेल तर चला संशय. चला संशय. चला. धन्य आहे. आज आज तू बहिणीच्या पापाच्या हस्तातून मुक्त झालाय. पल्लवी, हा राजमुकुट तुझ्या शिरावर चढवून ती कैलास नगरी आनंदाने झालो. आणि या कैलास नगरीचा भावी राजकुमार अरुण कुमार. नाही, प्रथम मला त्या अंबे मातेच्या मंदिरात घेऊन जायचे तलवार आणि मग पुढचं. मग चला आपण जाऊया अंबे मातेच्या मंदिरात. चला सर्वजण. अंबे माते की जय! अंबे माते की जय! माऊली